नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे तांदळाची भाकरी. तांदळाची भाकरी बनवण्यासाठी तांदूळ धुवून सुकवून पीठ बनवून आणायचं आहे. 1 ग्लास पीठ इथे मी घेतलेलं आहे. 1 ग्लास तांदळाच्या पिठीसाठी पाऊण ग्लास पाणी इथे मी गरम करून घेणार आहे. मीठ घालायचं आहे आणि पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे. पाण्याला उकळ आल्यानंतर चाळून घेतलेलं तांदळाचं पीठ घालायचं आहे. गॅस मंद करून पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि 5 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. वाफवून घेतलेलं पीठ परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. पीठ गरम असतानाच खलबत्त्याच्या दांड्याने पिठाच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. आता थोडं थोडं पाणी घालत पीठ एकत्र करून गोळा बनवायचा आहे. इथे गरम पाणी वापरायची गरज नाही, साधं नॉर्मल पाणी इथे वापरलेलं आहे. आता पीठ एकत्र करून गोळा बनवून झालेला आहे. आता पुन्हा खलबत्त्याच्या दांड्याने पीठ हलकं हलकं दाबून घ्यायचं आहे. माझे हात दुखत असल्यामुळे मी हा सोपा जुगाड केलेला आहे. खूप छान पीठ मळलं जातं. खलबत्त्याचा वापर केल्यामुळे खूप छान चिकटपणा पिठाला येतो. खूप सुंदर असं सॉफ्ट पीठ मळून झालेलं आहे. आता जेवढी मोठी भाकरी आपल्याला पाहिजे आहे त्या हिशोबाने गोळे बनवून घ्यायचे आहेत. प्रत्येक वेळी भाकरी लाटताना पिठाच्या गोळ्याला पाण्याचा हात लावून मळून घ्यायचा आहे. इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. खूप हलक्या हाताने भाकरी लाटायची आहे. पिठाला एवढा छान चिकटपणा आलेला आहे की चपातीसारखे तुम्ही भाकरी लाटू शकता. लाटताना भाकरीला क्रॅक जात नाही, तिचे किनारे फाटले जात नाही. तव्यावर भाकरी घालताना पिठाची खालची बाजू आहे ती वर यायला पाहिजे. आता पाणी लावून घ्यायचं आहे. भाकरीला पाणी लावेपर्यंत गॅस मंद ठेवायचा आहे आणि त्यानंतर गॅस मध्यम करायचा आहे. खूप तेज आचेवर भाकरी बनवायची नाही. पाणी थोडं सुकत आलं की भाकरी पलटून घ्यायची आहे. अंदाजे 30 सेकंद. ही पलटलेली दुसरी बाजू मात्र चांगली भाजून घ्यायची आहे. भाकरीचे किनारे तव्याच्या मध्यावर आणून चांगले भाजून घ्यायचे आहेत. दुसरी बाजू चांगली भाजल्यानंतरच भाकरीला पलटी करायची आहे. काही सेकंदमध्येच भाकरी फुलायला सुरुवात होते. भाकरी फुलली गेली आहे म्हणजेच भाकरी आपली पूर्ण चांगली भाजलेली आहे.
आता भाकरी काढून चाळणीमध्ये किंवा टोपलीमध्ये ठेवायची आहे. अशाच प्रकारे आपण दुसरी भाकरी पण बनवून घेऊया. लाटणी एकदम सैल पकडायची आहे. लाटणी बोटांमध्ये फिरली पाहिजे. प्रत्येक वेळी भाकरी लाटण्यापूर्वी पिठाच्या गोळ्याला पाण्याचा हात लावून मळायचं आहे. भाकरीची दुसरी बाजू चांगली भाजली गेली पाहिजे. भाकरी चांगली भाजल्यानंतर पलटली गेली की लगेच सेकंदमध्ये भाकरी फुलायला सुरुवात होते. अशाच प्रकारे आपण दुसरी भाकरी घातलेली आहे आणि पाणी लावून घ्यायचं आहे. वरचं पाणी थोडं सुकत आलं की पलटी करायची आहे. भाकरीच्या सर्व भागामध्ये पाणी लागलेलं पाहिजे. तवा जास्त तापलेला असल्यामुळे गॅस मंद होता. आता मध्यम केलेला आहे. भाकरीची दुसरी बाजू फिरवून घेत किनारे चांगले भाजून घ्यायचे आहेत.
दुसरी बाजू चांगली भाजल्यानंतरच पलटी करून घ्यायची आहे. खूप छान भाकरी झालेली आहे. नाचणीची भाकरी कशी बनवायची याचा व्हिडिओ पण मी बनवलेला आहे. तुम्हाला पाहायचा असेल तर नक्की बघू शकता. ज्यांना भाकरी गोल लाटता येत नाही त्यांनी एखाद्या झाकणाचा वापर करायचा आहे आणि पुरीसारखे कापून घ्यायचे आहे. कापलेल्या भाकरीचे किनारे थोडे दाबून घ्यायचे आहेत आणि हलक्या हाताने पुन्हा लाटायचे आहे. भाकऱ्या बनवून झाल्यानंतर डब्यामध्ये बंद करून ठेवायच्या आहेत. टिफिनमध्ये सुद्धा या भाकऱ्या तुम्ही घेऊन जाऊ शकता. एकदम सॉफ्ट राहतात. दुसऱ्या दिवशी सुद्धा या भाकरी कडक होत नाहीत. मालवणी चिकन, मालवणी सर्वच पदार्थ, मालवणी वड्याचं पीठ नसेल तर वडे कसे करायचे याचे सुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवर एव्हरीडे मालवणीवर तुम्हाला पाहायला मिळतील. माझा अनुभव मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तांदळाची भाकरीची रेसिपी आवडली तर कंजूसी न करता लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुरीसारख्या टम्म फुगलेल्या या भाकरीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. खूप छान अशा भाकरी बनवून झालेल्या आहेत. मालवणी चिकन बरोबर तांदळाची भाकरी. अशाच नवनवीन मालवणी रेसिपीसाठी एव्हरीडे मालवणीला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघा.